माहिला होशियार, शहंशाहे हिंदुस्तान, कुफ्र शिकन, बुत शिकन, बुनियादे जन्नत, अंजामे मन्नत, जहां पना बादशाह, आलमगीर, औरंगजेब। राजा जी, आपण आल्याची वर्दी बादशाहने दिली आहे, इजाजत मिलते ही चलेंगे। आलमपना, शिवा भोसला अपने फर्जन के साथ आया है। राम सिंह उन्हें आपके सामने पेश करने की इजाजत चाहता है। इजाजत है? चलिए, अपना दरबारात पेश होने की इजाजत मिली। खानसाब आप है शिवाजी राजे और ये उनके फर्जन कुंवर शंभू राजे। बाकी सभी लोगों को यहीं पर रुकना पड़ेगा। ठीक है, आप सब लोग यहीं रुक जाइए, रुक जाइए। आई और राजा जी, अलीजा हजरतांशी बोलायची वेळ आली तर रुमाल तोंडावर घेऊन बोलावे, निदान हात तरी। आई सूरत लुटणारा दख्खनचा राजा दरबारात येतोय। शाहिस्ते खान की उंगलियां काटने वाला मराठा राजा दरबार में आ रहा है। रुकिए, ने जूते यहां पर उतार दीजिए। दरबारी रिवाज है राजा जी, बुरा मत मानिए, उतार दीजिए। आई राजा जी, कुर्निश बजाई। हम ही मुजरा कर उपहार थर। तू ज्या तख्तावर बसला आहेस ते तख्त आमचे आहे, आमचे।
इथेच धर्मराज अजात शत्रू पृथ्वीराज चौहानांनी राज्य केलं. हे तख्त त्यांचं. याच तख्तासाठी महाराणा प्रतापानं रक्त सांडलं. याच तख्ताच्या रक्षणासाठी लाखो जीवांनी बलिदान दिलं. त्यांचेच वारस आहोत आम्ही. औरंगजेब, तुला या तख्तावर बसण्याचा अधिकार नाही. खाली उतर औरंगजेब, खाली उतर. राजा जी, आइए आइए. मोहम्मद सुल्तान, इन्हें अलीजा हजरत की तरफ से गिलत. वजीर आलम जाफर खान, इन्हें अलीजा हजरत की तरफ से गिलत. जोधपुर के राजा जसवंत सिंह, इन्हें भी गिलत. राम सिंह, हमारे आगे ये कौन खड़ा है? राजा जी, जोधपुर के राजा जसवंत सिंह. महाराजा जसवंत सिंह. राजा जी, मुघली रिवाज सांभाळून बोलावे. येथे किंचितही उंच आवाज केलेला सहन केले जात नाही. माहित आहे आम्हास, पुरते ठाऊक आहे. पण राम सिंग, हाच आम्हाला कोणी रोखू शकत नाही. कोणीही नाही. या जसवंत सिंगापेक्षाही आमचा नीच दर्जा, जो आमच्या मावळ्यांना पाठ दाखवून आमच्या मुलखातून पळून आला, त्याला 5,000 मनसबदारे आणि आम्ही रांगेत त्याच्या मागे. नाही राम सिंग, हम ये बर्दाश्त नहीं करेंगे. शांत भावे राजा जी, शांत भावे. आज हम इतनी दूर दरबार तक आए हैं, वो क्या इतने नीच दर्जे का मनसबदार बनने? नहीं राम सिंह, हम ये बर्दाश्त नहीं करेंगे. राजा जी, तुम्हारा ये बादशाह और तुम्हारे पिताजी मिर्जा राजे अच्छी तरह से जानते हैं कि हम कौन है. मेरी बात सुनिए राजा जी, बात सुनिए. हमें मनाने की कोशिश मत कीजिए राम सिंह. राम सिंह, आलम पना। माजरा क्या है राम सिंह? त्योरिया क्यों चढ़ी हुई है? कोई बड़ी बात नहीं है जहापना. शिवाजी राजे
मुगली रिवाजात वाकबगार नाही. और हुजूर थोड़ी नाराजगी. नाराजगी किल्लत दे दो उसे. हुजूर राजा जी आलमपुरा ने आपल्याला बोलवलं. चाहे हमारा सर उड़ा दो लेकिन अब हम बादशाह के सामने नहीं जाएंगे. हरगिज नहीं जाएंगे. राजा जी देखिए बादशाह ने आपके लिए खिल्लत भेजी. राम सिंह दक्खन मधील आदिल शाह कुतुब शाह यांसारखे बादशाह आमची कृपा भावी म्हणून विनवण्या करतात. इंग्रज फिरंगी पाईक एवढे बलाढ्य आरमार आमचे या तुमच्या मोगल फौजांना कधी साधले नाही ते आम्ही करून दाखवले आहे. आमचा दर्जा बरोबरीचा आणि तोच दर्जा मनात ठेवून आम्ही इथवर आलो होतो. पण इथे अपमानाशिवाय दुसरे काही नाही. लेकिन राजा जी खामोश. भेटीला बोलावून भर दरबारात सरेआम आमचा अपमान करण्याचा हेतू आम्ही जाणलाय. आग्र्यात पोहोचेपर्यंत शहजाद्याप्रमाणे इंतजाम आणि आग्र्यात येताच मनसबदाराची वागणूक. बादशाहच्या दरबारात आहोत म्हणून अपमान सहन करू असे कुणीही समजू नका. एक वेळ आम्ही मौत पत्करू पण अपमान नाही. राजाजी आप खिल्लत तो देखिए. खिल्लत या अशा खिल्लती आम्ही आमच्या सरदारांना रोज वाटतो. बादशाहची खिल्लत आम्हाला मंजूर नाही. राजा जी लीजिए. राजाजी तुमचा अपमान झाला असं तुम्हाला वाटलं पण तो अपमान नव्हता. सचमुच अपमान नव्हता. राजाजी अहो बादशाह सलामतांसमोर उभं राहायला मिळालं तरी इथले सरदार ते आपलं भाग्य समजतात. या असल्या भाग्याचे भुकेले नाही आम्ही. कैसे कैसे समजावू आपको. ये हिंदुस्तान के मालिक त्यांच्याकडून थोडा बहुत भी कुछ हुआ तो. कैसी बात करते हो कुंवर जी आप. तो जर बादशाह असेल ना तर आम्ही देखील शिवाजी राजे आहोत. शिवाजी राजे आणि ही असली वागणूक आम्हास. कुंवर जी 500 कोसाहून आम्ही इथवर आलो.
मिर्झा राजांनी तसा भरोसा दिला म्हणून आलो. आणि आमचं स्वागत करतो कोण तर तुमचा मुंशी. राजे, आमच्या निवासाची व्यवस्था कुठे तर कुणा मुलुकचंदाच्या हवेली. हा मान मराठा आमचा. सकाळी आपणही देरी ना आलात. तुम्हाला मुद्दाम पहाऱ्यात गुंतवून ठेवलं. पण आता हे ज्यांच्या अंगावर ते कपडे आमच्या मावळ्यांनी थट ठेवले नाहीत त्यांना खिल्लती. जे सरदार आमच्या मुलखातून रातोरात पाठीला पाय लावून पळून गेले ते रांगेत आमच्या पुढे. एवढा एवढा हीन दर्जा आहे आमचा. अरे तुमच्या बादशाला दुनियादारी कळते की नाही. दबून बोलायची सवय नाही आम्हास. खरे तेच बोलतो. राजाजी लक्षात घ्या, आपण जिथे उभे होतात तिथेच मिर्झा राजे उभे असतात. मिर्झा राजे औरंगजेबाचे नौकर आहेत, आम्ही नाही. तह झाला असला तरी देखील अजून आम्ही स्वतंत्र राजे आहोत. आणि हे राजे पण आमच्या रयतेनं आम्हास दिला आहे. त्यासाठी आप्तांचे खून नाही पाडायला लागले आम्हाला. अरे आमच्याही पिताश्रींनी 3 वर्ष निजामशाही चालवलेली आहे. राजे शांत व्हावं आपण. एक तर आग्र्यात तुमचे शत्रूच जास्त आहे, त्यात आता ते बादशाह सलामतचे कान भरत असते. परिणामांची पर्वा करत नाही आम्ही कुमार आमचे. आम्हाला इजाजत द्या राजाजी. कुमारजी, कुंवरजी मरणाला मरण मानत नाही आम्ही. आम्ही मरण मानतो ते लाचारीला. हे भगवान, पिताश्रींनी माणूस नाही अंगार पाठवलाय. न विझणारा अंगार.